नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा। 9 दिवसाचे उपवास आहेत तर पदार्थांमध्ये थोडासा वेगळेपणा असायलाच हवा। तर आज आपण तिखट पुऱ्या बनवणार आहोत, ज्या बनवायला एकदम सोप्या आहेत, पटकन होतात आणि चवीला तर खूप छान लागतात। तर या तिखट पुऱ्या खायला कुठल्याही उपवासाच्या भाजीबरोबर किंवा अगदी दह्याबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो। पटकन आणि चिरा न जाता पुऱ्या कशा बनवायच्या हे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी उपवासाची भाजणी घेतलेली आहे। ह्या भाजणीमध्ये मी टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ, 1 चमचा बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची किंवा बारीक कापूनही तुम्ही टाकू शकता। मिरची आणि मीठ व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे। जर उपवासाला तुम्ही जिऱ्याचा वापर करत असाल तर जिरं देखील तुम्ही इथं वापरू शकता। हे सगळं मिक्स करून झालेलं आहे। तर आता पीठ मळायचं आहे। पीठ मळण्यासाठी आपण इथे गरम पाण्याचा वापर करत आहे। गरम पाणी वापरल्यामुळे पिठाला एक थोडंसं असं चिकटपणा येतो आणि भाकरी जी आहे ती छान वळली जाते। तर मी हे थोडं पाणी टाकून आपण हे आधी पीठ जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत। पाणी खूप एकदम टाकायचं नाही, लागेल त्याप्रमाणे आपण थोडं टाकू शकतो। पाणी थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी इथं चमच्याचा वापर केलेला आहे। चमच्याने मिक्स करून झाल्याच्या नंतर हाताने थोडंसं हे सगळं मिक्स करून घेणार आहोत। पीठ जे आहे आपल्याला खूप ओलसर असं मळायचं नाही। पीठ मिक्स करून झालेलं आहे आणि थोडंसं गरम आहे, तर त्याच्यावर मी इथं प्लेट ठेवत आहे आणि त्यामुळे काय होईल, थोडंसं आणखी भिजलं जाईल आणि गरम आहे त्याच्यामुळे अजून छान असं पीठ आपलं तयार होईल। ते 5 ते 7 मिनिट आपले झालेले आहेत। पिठामध्ये मस्त असा चिकटपणा आलेला आहे, त्यामुळे पुऱ्यांना अजिबात चिरा देखील जाणार नाहीत। आता याचा गोळा असा मळून घेऊया आणि खूप घट्ट देखील नाही आहे हे, इथे पाहू शकता। आता ह्या पिठामध्ये मी उकडून घेतलेला अर्धी वाटी बटाटा टाकत आहे। बटाटा पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवा, त्यामुळे मी डायरेक्टली या पद्धतीने मिक्स करत आहे आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला देखील आहे, त्याच्यामुळे तो एकदम छान असा ह्या पिठामध्ये मिक्स होईल। पीठ भिजवताना आपण गरम पाणी वापरलेलं आहे आणि त्यात बटाटा घातलेला आहे, त्यामुळे काय होतं, गरम पाण्यामुळे पिठामध्ये चिकटपणा येतो आणि बटाट्यामुळे पुरी मस्त फुगते आणि मऊ होते। तर बटाटा आणि भाजणी व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि याचा मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे। या पद्धतीत पिठाचा घट्टपणा असायला हवा, त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या छान लाटल्या जातात। तर पीठ मळून झालेलं आहे, तर आता याच्यावर थोडासा तेलाचा हात टाकणार आहोत आणि पुन्हा आपण हे चांगलं मळून घेणार आहोत। पीठ जेवढं व्यवस्थित मळलं जाईल तेवढ्या पुऱ्या देखील मस्त येतात। 2 ते 3 मिनिट पुन्हा मी तेल लावून हे पीठ मळून घेतलेलं आहे। मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे, इथे पाहू शकता। आता याचे छोटे आपण गोळे करून घेणार आहोत। पुऱ्यांच्या साईजनुसार मी इथे सगळे गोळे बनवून घेतलेले आहे। त्यानंतर पुरी बनवण्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्याला तेलाने किंवा तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे, त्यामुळे पुरी जी आहे पेपरला चिकटणार नाही। तेल लावलेल्या भागावर मी इथे पुरीचा एक गोळा ठेवलेला आहे। त्यानंतर प्लास्टिक पेपरची दुसरी साईड फोल्ड करून याच्यावर टाकलेली आहे। त्यानंतर मी ही प्लेट वापरलेली आहे, जी एका साईडने पूर्ण प्लेन आहे। तर ही जी प्लेट आहे मी ह्या प्लास्टिक पेपरवर अशी वरून ठेवलेली आहे आणि ही हलकीशी प्रेस करायची आहे, दाबायची आहे हाताने आणि काही सेकंदातच आपली पुरी जी आहे छान अशी गोलाकार लाटून तयार आहे। काढून घेऊया। वरचा प्लास्टिकचा पेपर आधी ओपन करूया, त्यानंतर दुसऱ्या साईडने या पद्धतीत काढून घ्यायची आहे। पाहू शकता किती छान झालेली आहे। खूप जाड देखील किंवा पातळ अशा पुऱ्या लाटायच्या नाहीत, ही बरोबर लाटली गेलेली आहे। किंवा पुरी यंत्र असेल तर त्याने देखील आपण या पुऱ्या बनवू शकतो। दुसऱ्या साईडला मी लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। ह्या पुऱ्या लाटून झाल्या की ते डायरेक्टली कढईमध्येच टाकायच्या आहेत, त्यामुळे त्या चिकटायचा वगैरे पेपरला पुन्हा प्रश्न येत नाही आणि बनवायला देखील लगेच लाटून देखील होतात। एक पुरी तळेपर्यंत आपण इझिली दुसरी बनवू शकतो, त्यामुळेच गोळी आपण आधी बनवून घेतलेली आहेत। ही छान फुललेली आहे, पाहू शकता। वा, एकदम मस्त असा कलर देखील आलेला आहे। एकदा तेल तापलं की गॅस मी इथं मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा आहे, त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत व्यवस्थित तळल्या जातात। टम्म अशी पुरी फुगलेली आहे, तर आता ही आपण काढून घेऊया। तर याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपण राहिलेल्या लाटून घेणार आहोत आणि तळून देखील घेणार आहोत। तर उपवासाच्या भाजणी एक पदार्थ अनेक हा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे। तर भाजणी कशी बनवायची याचा व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा आय बटन प्रेस करून तुम्ही पाहू शकता। याच पद्धतीने भाकरी देखील आपण ह्या भाजणीची करू शकतो, ती देखील मस्त अशी मऊ भाकरी बनते। आणि उपवासासाठी लागणारे इतर भाज्या आहेत, शेंगदाण्याची आमटी आहे, लाल भोपळ्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे। अनेक पदार्थांच्या रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत, तर त्याही तुम्ही चेक करू शकता।
तर कुठेही चिरा न जाता न तुटता उपवासाच्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत। या पद्धतीने केलेल्या ह्या पुऱ्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि सोप्यात सोप्या रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन यूट्यूब चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा। त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।